गुड मॉर्निंग, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण जाणार आहोत बेकरे वॉटरफॉल. मी पण कधी गेलो नाही तिकडे, आज फर्स्ट टाईम आम्ही जाणार आहे. हां, आजचा ब्लॉग आपण मराठीमध्ये करणार आहोत कारण माझे सर्व फ्रेंड्स बोलत होते की ब्लॉग मराठीमध्ये कर. पुऱ्या रस्त्यात खूप पाऊस होता त्यामुळे मी रेकॉर्ड नाही करू शकलो. तर आता आम्ही या धाब्यावरती थांबलो आहे थोडा नाश्त्यासाठी. अजून अर्ध्या तासावरती आमचं डेस्टिनेशन आहे. बघू शकता मला, मी पूर्ण भिजलोय. हे बघा इथे खाताना. ओके, आता आमची ट्रेक सुरू झाली आहे. राज म्हात्रे तुझं नाव काय? गणेश म्हात्रे. आता 20 मिनिटाची ट्रेक आहे आम्हाला. आम्ही मध्ये 3 किलोमीटर रस्ता चुकलेलो. आम्ही वरती म्हातेरानला पोचलेलो. आता परत चाललोय. Dripping lights paint the skies, all because
त्या विचारायचे आता दोन्ही हेल्मेट दे रे, एक राज दे इथे. काय नाही, मी व्हिडिओसाठी बोलतोय. मला तुटला का? ये गधा रेनकोट है इसके पास भूल गया था. आणि मी विसरलो का मला मराठीत ब्लॉग करायचा आहे. हा आहे माझा छोटा भाऊ राज. हा आता 10वी पास झालाय चीनच्या दयेने. 70%. 70 नाही याला, तरी पण 58% भेटले त्याला. न एक्झाम देता हा पास झालाय. कसं वाटतंय? चायनाला धन्यवाद बोलायचं आहे का नाही तुला? नाही पक्के कट कट. त्याला म्हणतो अरे चायनाला धन्यवाद बोलायचं का नाही तुला? हा? किती वाजले राज? असं वाटतंय कुठल्या जंगलात आलंय. चलो फॉलो मी. इथंच पडलं. हा चल चल. एक मिनिट. तुझू काय? GoPro कुठे? रिस्क आहे माझ्या.
पाण्याची मजा घेताना इथे बाबा पाणी आहे कुठे ना तिथे इथे बसतो या प्लेसचं नाव आहे बेकरे वॉटरफॉल. तिथे खूप कमी पब्लिक येतात कम्पेअरिंग टू अदर वॉटरफॉल्स. तर जर तुम्ही ही व्हिडिओ बघून इथे येणार असाल तर जे काय प्लास्टिक कचरा तुम्ही तुमच्यासोबत आणाल ते एका प्लास्टिक बॅगमध्ये भरून वापस घेऊन जावं आणि कुठे डस्टबिनमध्ये फेकून द्यावे. ही खूप सुंदर जागा आहे आणि इथे अजून तरी काय कचरा आहे नाही. सो आपण हिला अजून क्लीन ठेवूया. पाणी वाढलं आहे. चलो अभी छुट्टी का समय हो गया.